बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. विधानसभेत बोलताना आमदार भास्कर जाधव यांनी मत्स्य व्यवसायासंदर्भात मंत्री नितेश राणेंचं लक्ष वेधलं. यावर बोलताना त्यांनी भास्कर जाधवांचं कौतुक केलं तर बाजूला बसलेल्या आदित्य ठाकरेंना चिमटेही लगावलाय. पाहुयात नेमकं काय घडलंय. आपल्याकडे त्या ठिकाणी भाजीपाला मार्केट करता म्हणून नवीन इमारत वाडी बंदरला त्या काळामध्ये होत होती. मी 2014चं सांगतोय. त्यातला एक फ्लोर आपण ह्या मच्छी विकासाकरता कायद्यामध्ये आणि त्या बोर्डाबरोबर चर्चा करून सरकारी नियम म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवलाय. त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळाली नाही. आपण कोकणातले मंत्री आहात आणि म्हणून माझी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण ह्या बोर्डाची पाहिजे, माझी गरज असेल तर मला बोलवा. न पेक्षा त्या बोर्डाची काय माहिती आहे ती संपूर्णपणे घ्या. त्याचबरोबर त्या भाजीपाला इमारतीमध्ये जागा जर तुमच्या कारकिर्दीमध्ये आता ते बांधून झाले की मला माहीत नाही, परंतु झाला असेल तर एक फ्लोअर त्याच्याकरता ठेवला होता, तो ताब्यात घ्या. आणि तशा प्रकारचं काम जर तुमच्या हातून झालं तर खूप मोठं काम होईल. आणि म्हणून या निवेदनाच्या निमित्तानं माझी सूचना आहे, या बोर्डाचा पुनरुज्जीवन आपण करणार का? महत्त्वाची आणि अनुभवापोटी माहिती आम्हाला दिलेली आहे. त्यांच्या नेहमी चांगल्या सूचना असतात अध्यक्ष महोदय. त्यांना वाटत असेल की मी त्यांचं ऐकत नाही, असं नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यांचाही टोन आदित्यजी बाजूला असते तो वेगळा असतो आणि नसते तो वेगळा असतो. आता आहे पण चांगला. आता आदित्यजी बाजूला आहेत, काल थोडं चिडचिड तर पण कुठे वैयक्तिक भेटले तर मिठी पण मारतात अध्यक्ष महोदय आदित्यजींच्या माहितीसाठी. पण तरी या एकंदरीत तुम्ही जी काय सूचना तरीही आपण जी काही सूचना जाधव साहेब आपण दिली अतिशय महत्त्वाची. आणि मी आपल्या समवेत ही मीटिंग लावेन, कारण आपला अनुभवाचा फायदा आम्हालाही पाहिजे आणि कोकणालाही पाहिजे आणि प्रामुख्याने मच्छीमारांना पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातून काय निर्णय घेता येईल निश्चित पद्धतीने आपण त्या दिशेने चालू.